हाय एव्हरीवन. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामरचा काही पोर्शन घेतला होता, नाउन्स, प्रोनाउन्स, बरोबर आहे. आणि तुम्हाला म्हटलं होतं की कंटिन्यू आपण ग्रामरचे व्हिडिओ घेणार नाही, तर अधेमध्ये जनरल स्पीकिंग सेंटेन्सेसचे पण आपण व्हिडिओ घेऊ. त्यामुळे आजसुद्धा की तुम्ही थंबनेल बघितलंच असेल की अशा काही गोष्टी असतात की ज्या इंग्लिशमध्ये बोलते वेळेस आपल्याला बरेचदा विचार करावा लागतो की या गोष्टी इंग्लिशमध्ये कशा बोलायच्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच घेणार आहोत. तर बघा, प्रॅक्टिस ही फार महत्त्वाची, तुम्हाला माहिती आहे. विदाऊट प्रॅक्टिस इट्स व्हेरी डिफिकल्ट टू बी फ्लुएंट इन इंग्लिश, हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे ही पण प्रॅक्टिस करणं खूप आवश्यक आहे. आणि अशा सेंटेन्समध्ये काही सेंटेन्स आपल्याला वारंवार वाचायचे असतात. डोंट थिंक अबाउट इट्स कन्स्ट्रक्शन्स, त्यांच्या कन्स्ट्रक्शनबद्दल आपल्याला विचार करायचा नाही आहे. बस ते वाचायचे आणि ॲज इट इज त्याला यूज करायचं. आणि आपण त्यामध्ये थोडेफार चेंजेस करू शकतो अकॉर्डिंग टू सिच्युएशन. आपल्याला तेच करायचं आहे. तर चला, आज आपण शिकू की डे टू डे लाईफमध्ये जे नेहमी कामी पडतात अशी वाक्य आपण इंग्लिशमध्ये कशी बोलायची. तर चला व्हिडिओकडे वळू. तर बघा, ही आहे आपली पहिली स्लाईड. यामध्ये पहिलंच सेंटेन्स, आय एम गेटिंग टिकल्ड, मला गुदगुल्या होत आहे. मी मराठीमध्ये पण त्याचं मिनिंग लिहिलं आहे, आय एम गेटिंग टिकल्ड, मला गुदगुल्या होत आहे. डेफिनेटली दिस सेंटेन्स वी कॅन यूज ऑलवेज वेन एवर वी हॅव फन विथ आवर फ्रेंड्स. आपण जेव्हा आपल्या मित्रांसोबत मजा करत असतो त्यावेळेस अशा प्रकारची सिच्युएशन बऱ्याचदा येते. आय एम गेटिंग टिकल्ड, प्लीज यार स्टॉप, आय एम गेटिंग टिकल्ड. ओके, नेक्स्ट सेंटेन्स बघा, वाय आर यू हॅव्हिंग लॉंग फेस, तू उदास का आहेस. Most of the times when I see you in the classroom, I find you have always long face. तू नेहमीच, मी जेव्हा तुला वर्गात बघतो तेव्हा तुझा चेहरा उदास असतो किंवा तू उदास दिसतोस. बघा, या पद्धतीने सिच्युएशन्समध्ये तुम्हाला वापरायचं आहे. आता हे आहेत रेडीमेड सेंटेन्सेस, त्याला सिच्युएशनमध्ये कसं फिट करायचं हे वारंवार मी तुम्हाला सांगत असतो आणि त्याची प्रॅक्टिस करायची आहे. त्यानंतर बघा, आय कांट स्टमक युअर जोक्स, मला तुझे जोक सहन होत नाही, म्हणजेच मला खूप हसायला येतं. whenever you tell jokes, I can't stomach it. जेव्हाही तू जोक्स सांगतोस त्यावेळेस मला ते सहन होत नाही, म्हणजेच खूप हसायला येतं. अशा पद्धतीने आता इथे सेन्स बनतो, म्हणून म्हटलं आहे आय कांट स्टमक युअर जोक्स. आता स्टमक म्हणजे पोट होते, याचा अर्थ असं नाही घ्यायचा की पोट कुठे आलं नाही गेलं. मी तुम्हाला म्हटलं ना, काही सेंटेन्सेस आपल्याला लक्षात ठेवायची असतात आणि त्यांना ॲज इट इज वापरायची असतात. त्यानंतर बघा, डोंट मेक हेस्ट ऑर डोंट रश, घाई करू नकोस. बी रिलॅक्स, डोंट मेक हेस्ट ऑर डोंट रश, घाई करू नकोस. बघा, डे टू डे लाईफ कॉन्व्हर्सेशन्स आहेत, ते आपल्याला कसं वापरायचं हे मी तुम्हाला सांगत आहे. ओके, या पद्धतीनेच त्यांना वापरायचं. पण बघा, प्रॅक्टिस करून बघा. जेव्हा तुम्हाला सिच्युएशन मिळेल की असं काही बोलायचं आहे त्यावेळेस ते सेंटेन्स बोलून द्यायचं, म्हणजे ते नेहमीसाठी आपल्या लक्षात राहील. चला नेक्स्ट स्लाईड बघा. इथे ईट व्हॉट यू वॉन्ट ऑर हॅव व्हॉट यू लाईक, तुला जे वाटते ते खा. अशी सिच्युएशन बरेचदा येते. पार्टीमध्ये तुम्ही जाता किंवा एखाद्या मॅरेज सेरेमनीमध्ये जाता, अशा वेळेस तुम्हाला हे सेंटेन्स बोलायची गरज पडते, स्पेशली वॅन यू आर हॅव्हिंग युअर लंच ऑर डिनर. ओके, त्यानंतर बघा, चिनअप, हे तुम्हाला माहीतच असेल. चिनअप, हनुवटी वर कर. एखादा मुलगा क्लासमध्ये बसलेला आहे, त्याला सर काहीतरी विचारतात, शी डज लाईक दिस, तो असा करतो. मग आपण मान वर कर रे बाबा किंवा हनुवटी वर कर, त्यासाठी चिनअप. ओके, त्यानंतर व्हॉट टू डू विथ धिस, याचं काय करायचं. फॉर एक्झाम्पल, युअर फ्रेंड हॅज गिवन यू समथिंग बट यू डोंट नो व्हॉट इज दॅट थिंग. ॲट दॅट टाईम डेफिनेटली यू विल आस्क व्हॉट टू डू विथ धिस, याचं आता काय करायचं, याचं काय करायचं. ओके, त्यानंतर बघा, आय डिडंट कॅच दॅट, मला ते कळलं नाही. दिस सेंटेन्स इज व्हेरी कॉमन, आय थिंक यू नो, तुम्हाला माहीत असेल. ओके, आता हे सेंटेन्स आय डिडंट कॅच दॅट, तुम्ही असं पण म्हणू शकता आय डिडंट अंडरस्टँड, मला ते समजलं नाही, आय डिडंट अंडरस्टँड. पण कॅज्युअल स्पीकिंगमध्ये तुम्ही असं म्हणू शकता आय डिडंट कॅच इट, आणि थोडं वेगळं वाटतं सेंटेन्स, बोलायला पण छान वाटते. आय डिडंट कॅच इट, सर प्लीज एक्सप्लेन इट अगेन, आय डिडंट कॅच दॅट, मला ते कळलं नाही. आय डिडंट कॅच दॅट किंवा दिस. ओके, अकॉर्डिंग टू सिच्युएशन दिस आणि दॅट वापरू शकता तुम्ही.
तुम्ही म्हणू शकता, मी पुन्हा परत उदाहरण देतो की वेन एव्हर यू डिडंट अंडरस्टँड किंवा वेन यू डोंट अंडरस्टँड एनिथिंग यू कॅन से टू युअर टीचर आय डिडंट कॅच दॅट किंवा आय डिडंट कॅच दिस सर, प्लीज एक्सप्लेन इट अगेन, या फिर पार्डन, अशा पद्धतीने तुम्ही वापरू शकता. त्यानंतर बघा, डोंट ट्राय टू फ्लॅटर मी. डोंट ट्राय टू फ्लॅटर मी, दिस इज ऑल्सो गुड सेंटेन्स. डोंट ट्राय टू फ्लॅटर मीन्स मला लोणी लावण्याचा प्रयत्न करू नको. म्हणजे कसं आहे, एखाद्या तुमच्या मित्राला तुमच्याकडून एखादं काम काढून घ्यायचं आहे, अशा वेळेस ही ट्रायज टू फ्लॅटर यू. तो तुम्हाला लोणी लावण्याचा, आपण असंच म्हणतो मराठीमध्ये, लोणी लावणे, एखाद्याची मर्जी संपादन करण्यासाठी किंवा एखाद्याकडून एखादं काम करून घ्यायचं आहे, आपण एकदम प्रेमाने त्याच्याशी वागतो, अशा सिच्युएशनमध्ये इट्स कॉल अ फ्लॅटर. प्लीज डोंट ट्राय टू फ्लॅटर मी, आय विल नॉट लिसन एनिथिंग. ओके, अशा पद्धतीने तुम्ही हे वापरू शकता. आता बघा नेक्स्ट स्लाईडमध्ये काय आहे बघा. नेक्स्ट स्लाईड्स, डोंट बिहेव लाईक दिस, असा वागू नकोस. बघा, हे सर्व जे सेंटेन्सेस आहेत ते डे टू डे लाईफ कॉन्व्हर्सेशन्समधले आहेत, आपण दैनंदिन लाईफमध्ये आपल्या वापरू शकतो अशा प्रकारचे सेंटेन्सेस आहे. फक्त अट इथे एवढीच आहे की तुम्हाला हे वापरून बघायचं आहे नेहमी. जेव्हाही सिच्युएशन अशा प्रकारची तयार होते, अशा वेळेस तुम्हाला ही सेंटेन्सेस वापरायची आहेत. ओके, त्यानंतर बघा 11th, इट इज व्हॉट इट इज. जे आहे ते आहे, जे आहे, जो है सो है, जे आहे ते आहे. देअर वोंट बी एनी चेंज. व्हॉट इट इज व्हॉट इट इज, व्हॉट इट इज व्हॉट इट इज, इट इज व्हॉट इट इज मीन्स जे आहे ते आहे, जसं आहे तसंच. ओके, देअर वोंट बी एनी चेंज, यात काहीही बदल होणार नाही. अशा प्रकारच्या सिच्युएशन्समध्ये तुम्ही हे वापरू शकता, जे आहे ते आहे. हे कोणत्या सिच्युएशनसाठी मी तुम्हाला नाही, जे आहे ते खाण्याची वगैरे वस्तू समजाल असं नाही, असं म्हणू शकता, पण जे आहे ते आहे, याच्यामध्ये काहीही बदल होणार नाही. त्यानंतर व्हॉट इज इट नाऊ, आता काय. आता इथपर्यंत तर आपण पोचलो, पण आता पुढे काय. व्हॉट्स इट नाऊ किंवा व्हॉट इज इट नाऊ. काय म्हणाल, व्हॉट इज इट नाऊ, आता काय करायचं, पुढे काय. अशा प्रकारची सिच्युएशन जेव्हा येईल त्यावेळेस तुम्ही या सेंटेन्सचा वापर करू शकता. त्यानंतर बघा, लॉंग टाईम नो सी, खूप दिवसांनी दिसतोस, यावेळेस सेंटेन्स आहे लॉंग टाईम नो सी, असं तुम्ही म्हणू शकता. कॅज्युअल स्पीकिंगमध्ये जनरली अशा प्रकारचे सेंटेन्स वापरतात बोलीभाषेमध्ये, आणि म्हणून त्यासाठीच अशा प्रकारचे सेंटेन्स मी पिकआउट केले. ओके, त्यानंतर बघा पुढे, मूव विथ द टाईम, वेळेनुसार चाला किंवा बदला. अकॉर्डिंग टू सिच्युएशन वी मस्ट हॅव चेंज समथिंग इन आवर सेल्फ. आपल्यामध्ये आपण काहीतरी बदल करायला हवा, म्हणून म्हटलं आहे मूव विथ द टाईम, वेळेनुसार चाला, काळानुसार तुम्हाला बदलावं लागेल. अशा प्रकारच्या सिच्युएशन्समध्ये तुम्ही हे वापरू शकता. त्यानंतर आर यू किडिंग मी, काय तू माझी मजा घेत आहे. हे पण एक छान सेंटेन्स आहे कॉन्व्हर्सेशन्समध्ये. आर यू किडिंग मी, काय तू माझी मजा घेत आहेस. मला हे सर्व वाक्य तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता प्रत्येक स्लाईडचा, आणि त्याला जेव्हाही सिच्युएशन, मी परत एकच गोष्ट सांगत आहे की जेव्हाही सिच्युएशन असेल त्यावेळेस तुम्ही हे सेंटेन्स वापरून बघा. तुम्हाला मेमोराईज करायची गरजच नाही, ते आपोआपच लक्षात राहील. ओके, त्यानंतर बघा पुढली स्लाईड. यामध्ये बघा 6 नंबर सेंटेन्स, कॉल अ स्पेड अ स्पेड. ही एक इडियम आहे. स्पेड काय आहे, स्पेड कशाला म्हणतात, पावडं असते ना आपल्याकडे, त्याला स्पेड म्हणतात. कॉल अ स्पेड, मग पावड्याला पावडं म्हणा असं म्हणाल का तुम्ही, नाही, ही इडियम आहे. याचा अर्थ होतो खऱ्याला खरं म्हणा. अशा प्रकारचे काही इडियम्स आपल्याला या तर लक्षातच ठेवायला, यामध्ये आपण काहीही चेंज करू शकत नाही. कॉल अ स्पेड, खऱ्याला खरं म्हणा. डोंट लाय, व्हॉट इज ट्रूथ दॅट इज ट्रूथ, असं पण जे ट्रूथ आहे ते ट्रूथ आहे असं म्हणण्यापेक्षा कॉल अ स्पेड, खऱ्याला खरं म्हणा. ओके, त्यानंतर बघा, लाइटन द वर्कलोड. इफ यू आर गेटिंग एक्झॉस्टेड when you come from the office, just ask your boss to lighten your workload. म्हणू शकतो असं सिच्युएशन, लाइटन द वर्कलोड, कामाचा भार थोडा कमी करा अशा सिच्युएशनमध्ये. त्यानंतर बघा, टेक अ क्लोजर लुक, जवळून बघा. हे सेंटेन्स सोपंच आहे, मला वाटते तुम्हाला माहिती असेल. जवळून बघा, कोणतीही वस्तू आपल्याला बघायचं आहे, टेक अ क्लोजर लुक, आपण जवळून एखादी वस्तू बघतो ना त्यासाठी. ओके, त्यानंतर इट्स नॉट व्हॉट यू थिंक, तू जो विचार करताय असं काहीही नाही, तू जो काही विचार करतायत असं काहीही नाही.
अरे आम्ही तिकडे नाही गेलो, वी डिडंट गो देअर, आम्ही तिकडे नाही गेलो होतो, आम्ही तिकडे नाही गेलो होतो. इट्स नॉट व्हॉट यू थिंक, तू जो विचार करता असं काही नाही, वी डिडंट गो देअर. ओके. त्यानंतर बघा, इट्स मॅटर ऑफ फ्यू डेज. त्याचं सेंटेन्स नाही लिहिलं मी. इट्स अ मॅटर ऑफ फ्यू डेज मीन्स काही दिवसांचीच तर गोष्ट आहे. मदर प्लीज, आपण म्हणतो ना, प्लीज मॉम प्लीज, आय एम जस्ट गोईंग विथ माय फ्रेंड्स फॉर ट्रिप, नॉट फॉर मेनी डेज, ओनली फॉर अ वीक. इट्स अ मॅटर ऑफ फ्यू डेज, काही दिवसांचीच तर गोष्ट आहे. बघा, अशा प्रकारच्या सिच्युएशन्स स्वतः क्रिएट करून आपण हे सेंटेन्स बघा, मी हे का करत आहे तुमच्यासाठी, की तुम्हाला प्रॅक्टिस कशी करायची हे सांगत आहे. फॉर एक्झाम्पल, इफ यू डोंट हॅव एनी फ्रेंड विथ हुम यू कॅन प्रॅक्टिस, त्याच्यासोबत तुम्ही प्रॅक्टिस करता. ॲट दॅट टाईम यू नीड टू क्रिएट युअर ओन सिच्युएशन्स. आणि मग स्वतःचे सिच्युएशन्स क्रिएट केल्यानंतर त्या सिच्युएशनमध्ये सेंटेन्स कसे फिट करायचे ही अशा प्रकारे तुम्ही स्वतः प्रॅक्टिस करू शकता, एकटे असूनही प्रॅक्टिस करू शकता. ज्या प्रकारे तुम्ही स्वतः इमॅजिन कराल सिच्युएशन आणि त्यामध्ये हे सेंटेन्स फिट कराल, तर डेफिनेटली तुमची प्रॅक्टिस होईल आणि तुमच्या लक्षात पण राहील. आणि त्यानंतर कोणी इंग्लिश बोलणारा तुमचा फ्रेंड असेल किंवा एखादा ग्रुप तयार करा. मी नेहमी म्हणतो की ज्यांना इंग्रजी बोलायला आवडते त्या ग्रुपमध्ये मिनिमम हाफ ॲन आवर 1 आवर स्पेंड करा आणि ट्राय टू स्पीक इन इंग्लिश ओनली. बघा तुम्हाला जमेल. ओके. या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. 20 सेंटेन्सेस घेतले. हे यासाठी मी कमी सेंटेन्स घेतो की जर 50 सेंटेन्सेस किंवा 100 सेंटेन्स घेतले तर तेवढे तुमच्या लक्षात राहणार नाही. मग थोडं जर घेतलं तर या गोष्टी थोड्याफार तुमच्या लक्षात राहू शकते. ओके. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या सर्व लिंकची प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. ओके, इंटरेस्टेड असाल तर. आणि आता येणारा जो व्हिडिओ असेल त्या व्हिडिओमध्ये आपण परत अजून एक ग्रामरचा 1 किंवा 2 व्हिडिओ घेऊ. आणि त्यानंतर ग्रामरचंच नाही तर थोडंफार मिक्स पण असू शकतं. इनफ, नॉट इनफ या प्रकारचे जे वर्ड्स असतात ना, इनफ, त्यानंतर आयदर, नायदर यांचा उपयोग कसा करायचा जे स्पीकिंगमध्ये यूज होतात. ओके. तर चला मग भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. थँक्यू.